हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे ओल्या नारळाचा रस आणि काजूगर वापरून अस्सल असं मालवणी पद्धतीतलं चिकन बघणार आहोत। एकदम ओरिजिनल आणि परफेक्ट अशी ही रेसिपी आहे। एकदम सुंदर असं हे चिकन तयार होतं। तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी हे जवळजवळ पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे। चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे। आपण आता चिकन मॅरिनेट करून घेतोय। याच्यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे। याने चिकनची पुढे जी चव आहे ती खूप छान येते। आणि नंतर याच्यामध्ये मी 1 चमचा हा मालवणी मसाला आहे तो घातलेला आहे। आणि इथं मी ही आला लसूणची पेस्ट वापरलेली आहे। तर 3 चमचे मी इथं आला लसूणची पेस्ट वापरलेली आहे। आला लसूणची पेस्ट थोडी जास्त वापरा। आणि सगळं हे छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे। चिकन मॅरिनेट करणं फार महत्त्वाचं आहे, तरच हे चिकन खूप छान लागतं। तर अशा प्रकारे मी हे चिकन आता हे मॅरिनेट करून घेतलेलं आहे। मालवणी पद्धतीतलं चिकन फार प्रसिद्ध आहे। चिकन आणि वडे हे कॉम्बिनेशन तर खूपच प्रसिद्ध आहे। तर आता याच्यावर मी झाकण ठेवून हे असंच मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे। आता याच्यासाठी एक वाटण लागेल, तर त्याची तयारी करूया। कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी 1 इंच आल्याचे तुकडे बारीक चिरून घातलेले आहेत आणि सोबत 8-10 लसणाच्या पाकळ्या आहेत त्यामधनं चिरून घातलेल्या आहेत। अख्ख्या लसणाच्या पाकळ्या घालू नका, नाहीतर त्या अशा तेलामध्ये उडतात। त्यामुळे त्याला थोडं कट करा आणि नंतरच वापरा। तर हे पहिलं थोडंसं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग मी एक कांदा आहे मीडियम साईजचा, तर तो उभा चिरून घातलेला आहे। आलं लसूण पहिलं थोडं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल। आणि आता याच्यासोबत हा कांदा आहे तो चांगला अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा कच्चा नाही ठेवायचा। तर कांदा अगदी चांगला मऊ पडेपर्यंत, थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे। तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे मी आणि कांदा हा व्यवस्थित मी असा भाजून घेतलेला आहे। सतत मिक्स करत राहायचं म्हणजे कांदा व्यवस्थित भाजून येतो। तर हे बघा, छान असा कांदा असा भाजून झालेला आहे। आता मी याच्यामध्ये हे ओलं खोबरं घातलेलं आहे। जवळजवळ एक मोठी वाटी भरून हे ओलं खोबरं आहे। तुम्ही ओलं खोबरं आणि सुकं खोबरं याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून पण इथं वापरू शकता। मालवणी चिकन म्हटल्यानंतर ओलं खोबरं हे आलंच आणि त्याच्यासोबत हे कोथिंबीर आहे, तर त्याचे जे मागचे देठ असतात तर ते जास्त मी इथं वापरलेले आहेत। तर आवर्जून वापरा कोथिंबीरीचे हे देठ इथं भाजताना खोबरं, कारण याने जी पुढे चिकनची चव आहे ती खूप छान येते। तर असं हे सगळं छान असं एकत्र करून मी खोबरं आता छान अगदी भाजून घेतलेलं आहे। खोबरं चांगलं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे। हे बघा, खोबऱ्याचा सुंदर असा वास सुटतो जेव्हा ते भाजून होतं, पूर्ण होतं त्यावेळी। तर हे बघा, अशा प्रकारे मी हे छान असं हे खोबरं भाजून घेतलेलं आहे। पांढरट खोबरं नाही ठेवायचं, थोडंसं ब्राउनिश झालं की खोबरं भाजून होतं। आता मी खोबरं काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये मी 3 चमचे मोठे तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं गरम करून घेतल्यानंतर मी एक मोठा कांदा आहे तो बारीक चिरून याच्यामध्ये घातलेला आहे। आता आपण चिकनची फोडणी करून घेतोय। तर कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा। फोडणीसाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून कांदा आपल्याला चांगला असा परतवून घ्यायचा आहे। हे बघा, अगदी सुंदर असा कांदा मी परतवून घेतलेला आहे। कांदा थोडासा लालसर झालेला आहे आणि मऊ पण झालेला आहे। आता याच्यामध्ये मी 1 टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे आणि तो पण याच्यासोबत चांगला अगदी परतवून घेतलेला आहे। आणि इथं मी जवळजवळ अर्धी वाटी हे काजूगर वापरलेले आहे। तर काजूगर मी त्याचे 2 भाग करून घेतलेला आहे। अख्खा काजूगर नाही वापरला आहे, त्याचे 2 भाग करून घ्यायचे आणि तो इथं मी वापरलेला आहे। काजूगरामुळे ह्या चिकनची जी चव आहे ना ती अजून खूप छान वाढते। खूप छान लागतात ह्या चिकनच्या ग्रेव्हीसोबत हे काजूगर। तर असतील तर नक्की घाला। आणि हे असं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे।
हे बघा, आपल्याला टोमॅटो मऊ मऊ होईपर्यंत हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. तर टोमॅटो चांगला अगदी असा मऊ झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी 1 चमचा ही बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. याने जी ग्रेव्हीचा कलर आहे तो खूप छान येतो. त्यामुळे फोडणीमध्येच ही बेडगी मिरची पावडर घालायची, म्हणजे वरती जो तेलाचा तवंग येतो तो लाल कलरचा खूप छान येतो. आणि आता याच्यामध्ये मी हे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते घातलेलं आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनटं मी हे मॅरिनेशनसाठी ठेवून दिलेलं होतं. आणि या फोडणीसोबत हे चिकन जे आहे ते आपण चांगलं आता परतवून घेणार आहोत. हे बघा, आणि आता याच्यामध्ये मी हे 2 चमचे हा जो चिकन मसाला आहे तो वापरलेला आहे. तुम्ही बाजारामधला कुठलाही चिकन मसाला वापरू शकता. आणि 4 मोठे चमचे हा माझा मालवणी मसाला आहे तो वापरलेला. हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे. आजकाल बाजारामध्ये पण इझिली मालवणी मसाला मिळतो. पाव चमचा हळद वापरलेली आहे. हे मालवणी चिकन आहे त्यामुळे मालवणी मसाला हा आवर्जून घाला. आणि आता हे सगळे मसाले आहेत हे चिकनसोबत मी व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत. हे बघा, चिकन अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं या मसाल्यांसोबत. हे सगळं करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि मस्तपैकी हे चिकन आहे ते मसाल्यांसोबत परतवून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या चिकनला सगळे मसाले व्यवस्थित लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. चिकनच्या थोडंसं वरती येईल इथपर्यंत किंवा चिकन बरोबर इथपर्यंत त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये पुन्हा हे चिकन एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता आपण चिकन व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आणि आता या पाण्याला खूप मस्त अशी एक उकळी येऊ द्यायची. तर गॅसची फ्लेम मोठी करायची आणि हे पाणी आहे ते व्यवस्थित उकळवून घ्यायचं. तुम्ही इथं गरम पाणी पण वापरू शकता. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम मंद करून हे चिकन आहे ते शिजवत ठेवलेलं आहे. जवळजवळ 20 मिनटं मी मंद गॅस फ्लेमवर हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, मगाचं वाटण जे आहे ते मी गार करून घेतलेलं आहे. गरम वाटण मिक्सरला नाही लावायचं, ते थोडं गार करून घ्यायचं. आणि आता मी याचं वाटण करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये मी सगळं हे वाटण काढून घेतलेलं आहे. हे प्युअर मालवणी चिकन असल्यामुळे मी पूर्ण ओलं खोबरं वापरलेलं आहे. तुम्ही ओलं सुकं असं पण वापरू शकता आणि अगदीच ओलं खोबरं नसेल तर तुम्ही फक्त सुकं खोबरं असं पण वापरू शकता. तर याच्यामध्ये मी आता थोडं पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी नाही, जे वाटण आहे त्याच्या लेवल इतकंच पाणी घालायचं. आणि याची मी आता एक पेस्ट करून घेतलेली आहे. वाटण हे लावून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं वाटण नाही लावायचं किंवा एकदम जाड असंही वाटण नाही लावायचं. थोडंसं मीडियम थिकनेसचं असं हे वाटण करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता. खूप जाडही नाही आणि एकदम फाईन पेस्ट पण नाही, असं हे वाटण आहे. हे बघा, आता नारळाचा रस करून घेऊया. तर याच्यासाठी मी ओलं नारळाचं खोबरं इथं घेतलेलं आहे. जवळजवळ 1 वाटी मी इथं ओलं नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट पाणी इथं वापरायचं वाटताना. हे बघा, एकदम बारीक असं मी हे लावून घेतलेलं आहे. छान वाटून घ्यायचं हे. ओल्या नारळाच्या रसामधलं हे मालवणी चिकन जे आहे ते खूप अप्रतिम लागतं. त्याची टेस्ट खूपच वेगळी येते आणि खूप छान असं हे चिकन लागतं. तर आता मी हा खोबऱ्याचा रस आहे तो काढून घेणार आहे. तर याच्यासाठी मी एक गाळणी ठेवले, खाली एक ताट ठेवलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी हे गरम पाणी घातलेलं आहे. इथं रस काढताना गरम पाणीच वापरा, त्यानेच ह्या ज्या खोबऱ्यातला जो रस आहे तो पूर्णपणे निघतो.
थंड पाण्याने एवढा चांगला रस निघत नाही, गरम पाण्याने खूप छान असा रस निघतो. त्यामुळे आवर्जून गरम पाणी वापरून हे जे दाखवलं आहे त्याप्रमाणे अगदी घट्ट पिळून या खोबऱ्यामधला जो रस आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, खूप जास्त पाणी नाही वापरायचं आहे. पहिला जेवढा रस येतो तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे. खूप पातळ असा रस आपल्याला नको आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी रस काढून घेतलेला आहे. आता 20 मिनटं झालेली आहे. चिकन छान अगदी शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर चिकन बोनपासून अगदी सहजपणे बाजूला निघत असेल तर समजायचं की आपलं चिकन शिजून झालेलं आहे. हाडांपासून चिकन जर पटकन निघालं तर ओळखून घ्यायचं की चिकन शिजलेलं आहे. हे चिकन शिजलं की नाही याची बघण्याची ही एक पद्धत आहे. आणि आता मी याच्यामध्ये हा जो रस काढून घेतलेला आहे तो घातलेला आहे. आणि नंतर जे हे वाटण करून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. आणि सगळं आता मी छान असं हे आता एकत्र करून घेतलेलं आहे. हे छान असं एकत्र करून घ्यायचं. ओल्या नारळाच्या रसामुळे आणि काजूगरामुळे ह्या चिकनची चव आहे ती दुप्पट वाढते. तुमच्याकडे खूप खास असे पाहुणे जर येणार असतील तर त्यांच्यासाठी अशा प्रकारे तुम्ही चिकन करू शकता. पाहुणे हमखास खुश होतीलच. इतकं सुंदर हे चिकन तयार होतं, स्पेशल चिकन तयार होतं. तर हे मी सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि याला एक चांगली अशी उकळी येऊ दिलेली आहे. आपण चिकन मॅरिनेट करताना मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे नंतर परत एकदा टेस्ट करून गरजेप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. तर हे बघा, चिकनला छान अशी मी उकळी येऊ दिलेली आहे. एक चांगली दणकून उकळी येऊ द्यायची. आणि नंतर मी याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. आणि हे बघा, एकदम अस्सल असं आपलं हे ओल्या नारळाच्या रसातलं आणि काजूगर वापरलेलं मालवणी चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप अप्रतिम असं हे चिकन तयार होतं. चव तर खूप भन्नाट असते. एकदम ओरिजिनल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करा. तुमच्या घरातल्यांना नक्की आवडेल याची मी खात्री देते. ओल्या नारळाच्या रसामुळे आणि काजूगरामुळे या चिकनची रिचनेस आहे ती खूप वाढते. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.